गावातलो सैम ही गोंयची सोबीतकाय ती नष्ट जाली जाल्यार गोंय नष्ट जातलें तेन्ना गांवच्या लोकांनी गांवची सोबीतकाय तिगोवन दवरची असो उलो विरोधी पक्ष फुडारी दिगंबर कामतीन मारला। म्हालगडो पत्रकार आणि साहित्यीक सुरेश वाळवेच्या 70व्या वाडदिसा निमतान जाल्ल्या सुवाळ्या वेळार दिगंबर कामत मुखेल सोयरो म्हणून उलयतालो। दिवचल शारा भायर आशिल्ल्या ताच्या व्हाळशी गांवांत दिगंबर कामत आणि तरुण भारताचो संपादक किरण ठाकुराचे हस्तुकी वाळवेचो भोवमान जालो। ह्या वेळार ताचे वयली खाशेली पुरवणी आणि वाळवेचो तयार केल्लो पुतळोय ताका भेटयलो। लोकांसाठी अनेक वेळेला सूचना करून अग्रलेखाद्वारे सरकारला त्यांनी अनेक सुधारणा करायला भाग पाडले। अनेक पत्रकार तयार केलेले आणि नवप्रमाणे चांगले संपादक केले। खरोखर लिखाणामध्ये एक धाक असलेले संपादक आणि पत्रकार मी 100 वर्ष जगायला तयार आहे। पण तुम्ही सगळे असले पाहिजे तसंच जगणं करता आहे आणि मजा आहे। भांडूया सगळं करूया काम सुद्धा करूया। आमचं गाव भांडणं होत नाही त्याच्यात मतभेद होता। दोन माणसं म्हणजे मतभेद एका भट्टीतून काढलेले काय ते साचेबद्ध हे नसतं। सुरेश वाळवे सारखं हे काम करता असताना खरंच राजकीय अॅम्बिशन दोन असताना काम करता असे म्हणजे आजच्या आधुनिक समाजात बेळगाव डिफिकल्ट असतात आणि सांगोला गावात गाव एकदम बरोबर नैसर्गिक सौंदर्यात प्रतिभा असे आदिवासी निर्माण झाला। म्हणजे अत्यंत एक वेगळे वातावरण या गावात इथे गेलं कोणीतरी म्हणलं की गाडी आणि पार्किंग गावात पार्किंग केलं नाही कोणाखाली पार्किंग गावात चोरून येतात आमच्या पडावं खरी गाडी थांबते चोरून जावं पाहिजे म्हणून सुरेश माणूस गाडी गावाचे नैसर्गिकरण आणि गावाचे नैसर्गिक जे असतात ते ज्या दिवसात पेट्या जाते त्या दिवसात गोय कामात जाते असे मध्ये गाव हे गाव उठवायचं आहे। गोवा इज नोन फॉर इट्स ब्युटिफुल विलेजेस अशा मानतात। दिवचलच्यान आमचो खबराकार महेश गोवेकार।